ऑक्सिजन पर्यटन नव अभियान नव मिशन। छत्रपती शिवाजी महाराजांचं वास्तव्य असलेल्या ऐतिहासिक किल्ले पारगडावर भवानी देवीचा गोंधळ शाही थाटात पार पडला। माघी पौर्णिमेला पार पडलेल्या या उत्सवाला देशभरातील भाविकांनी हजेरी लावली। पाहुयात कसा होतो आई भवानी मातेचा गोंधळ उत्सव आणि काय आहे याचं ऐतिहासिक महत्त्व। पारगड हा महाराष्ट्र आणि गोव्याच्या सीमेवर वसलेला नितांत सुंदर किल्ला। तिलारीजवळ सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या सीमेवर वसलेला हा ऐतिहासिक किल्ला। या किल्ल्यावर आई भवानी देवीचं सुंदर असं मंदिर आहे। चांदीच्या मकरातील आईचं देखणं रूप डोळ्यांचं पारणं फेडतं। ही भवानी मातेची मूर्ती नेपाळच्या गंडकी शिळेपासून तयार केली असून ती प्रतापगडावरील भवानी मातेची आठवण करून देते। स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी या मूर्तीची स्थापना केली होती। तेव्हापासून आजतागायत गडावर माघी पौर्णिमेला देवीचा गोंधळ उत्सव होतो। दिवट्यात तेल घालून नवस फेडण्याची प्रथा आहे। महत्त्वाचं म्हणजे माघी पौर्णिमेपासून होणाऱ्या गोंधळानंतर अनेक धार्मिक उत्सवांना सुरुवात होते। 2 दिवस गडावर या निमित्तानं विविध कार्यक्रम होतात, अशी माहिती पुरोहित मणेरीकर यांनी दिली। जिल्हे पारगड येथे आहे भवानी देवी आहे आणि भवानी देवीचा हा गोंधळाचा या दिवशी माघी पौर्णिमा उत्सव दिवशी गोंधळ असतो। गोंधळ हा या देवीचा एक महत्त्वाचा भाग आहे। या ठिकाणी भाविक लोक दिवट्यांना तेल घालण्यासाठी येतात आणि बरेच जण उपवास वगैरे करून असे या दशकृषीतील म्हणजे गोव्यापासून ते याकडे जुनगड भागापासून संपूर्ण जे काही नवस बोललेले असतात त्या ठिकाणी येऊन ते तेल वगैरे घालतात। त्यानंतर दुसऱ्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे नाटक पूर्वपरंपरागत चाललेलं पूर्वी स्थित ग्रामस्थ मुंबई स्थित लोक जे काही कलाकार आहेत ते ठिकाणी नाटकाचा कार्यक्रम करतात। असा हा 2 दिवसाचा कार्यक्रम असतो। आता हा जो कसे कोकणामध्ये किंवा अशा जत्रोत्सव असतो, तर या ठिकाणी माघी पौर्णिमा ह्या ठिकाणी हा जो गोंधळाचा कार्यक्रम जो असतो तो पहिलाच म्हणजे माघ पौर्णिमे दिवशी हा इथून सुरुवात होते। तर ह्या भागामध्ये पुढे जे काय माघी म्हणून उत्सव गोंधळाचे उत्सव असतात ते इथून पासून सुरू होतात। म्हणजे ह्या चंदगड वगैरे ह्या भागात ज्याच्या खेडोपाडी इथून हा जो उत्सव सुरू होतो। माघ पौर्णिमे दिवशी आम्ही धार्मिक कार्यक्रम म्हणजे लघुरुद्राभिषेक म्हणजे यजमान गावातील एक सर्वांच्या मताने एक यजमान ठरवून त्यामध्ये लघुरुद्र हा अभिषेक करतो। तदनंतर आरती तीर्थप्रसाद होतं। नंतर संध्याकाळी जी काही गाराणी बोलणी असतात नवसाची ती या ठिकाणी बोलण्यात येतं आणि नंतर रात्री महाप्रसाद असतो। महाप्रसाद झाल्यानंतर जे काही गोंधळी येतात आणि तो जो कार्यक्रम गोंधळाचा असतो त्यासाठी दिवट्यांना तेल घालून बरेच जण म्हणजे नवसासाठी या दिवट्यांना तेल घालून देवीचा उपवास करतात। दुसऱ्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम नाटकाचं म्हटलं तर ओटी भरण्यासाठी बरेच खेड्यापाड्यातून आणि महिला वगैरे येऊन या ठिकाणी ओटी भरण्याचा कार्यक्रम होतो। आमचे पूर्वपरंपरागत या ठिकाणी म्हणजे आजोबा पणजोबा यांच्यापासून त्याच्याही अगोदरपासून या ठिकाणी पुरोहित म्हणून आम्ही इथे या ठिकाणी काम करतो। जे काही उत्सव आहेत म्हणजे नवरात्रोत्सव 10 दिवस असतो। 9 दिवसात नंतर सोने उठले हा कार्यक्रम त्यानंतर हा माघी उत्सव या ठिकाणी कार्तिकी एकादशीला सप्ताह होतो। त्यानंतर होळी पौर्णिमे दिवशी हा एक होळीचा उत्सव हा इथला एक महत्त्वाचा विषय आहे। म्हणजे असा होळी उत्सव तुम्हाला ह्या भागामध्ये कुठेही असा 7 दिवसाचा हा उत्सव म्हणजे प्रत्येकाच्या घरी पालखी आणि भवानकाठी म्हणून एक हे असतो ती जाते आणि त्या ठिकाणी
तिची पूजा होते. त्याच्यासाठी सुद्धा बरेच लांब लांबून हे जे काही इथले जे काही संस्थानिक आहेत ते येऊन इथे पूजा करतात. 7 दिवस 7व्या दिवशी न्हावणाचा कार्यक्रम होतो आणि नंतर अक्षयतृतीया हे नवीन नूतनीकरण मंदिराचं झाल्यानंतर अक्षयतृतीयेच्या दिवशी आम्ही वर्धापन दिन साजरा करतो. त्या दिवशी सत्यनारायणाची पूजा असते. भवानी मातेच्या गोंधळ उत्सवाच्या निमित्तानं गडाला केलेली फुलांची सजावट, विद्युत रोषणाई यामुळे परिसर उजळून निघाला होता. यासाठी गडावर विविध दुकानं थाटण्यात आली होती. या गडाला मोठं ऐतिहासिक महत्त्व आहे. स्वतः शिवराय 18 दिवसांच्या वास्तव्याला या गडावर होते. पोर्तुगीज आणि सावंतवाडी राज्यकर्त्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्याच्या उद्देशानं हा किल्ला बांधला गेला होता. पोर्तुगीजांवरील स्वारीवरून परत येताना शिवरायांनी या डोंगराचं भौगोलिक स्थान आणि महत्त्व ओळखलं आणि पोर्तुगीज, आदिलशहा आणि सावंतवाडीचे खेम सावंत यांच्यावर कायमची जरब बसवण्यासाठी हा किल्ला वसवला. शिवाजी महाराजांच्या उपस्थितीत किल्ल्याची वास्तुशांत आणि गडप्रवेश झाला. स्वराज्यातील पार टोकाचा किल्ला म्हणून याचं नाव पारगड असं ठेवण्यात आलं होतं, अशी नोंद आहे. एकंदरीत हा जो किल्ले पारगड हा जो गड वसवलेला आहे हा शिवाजी महाराजांचा जेव्हा 1674 साली रायगडवर राज्याभिषेक झाल्यानंतर पोर्तुगीजांवर आणि जे गोव्याचे पोर्तुगीज होते, फिरंगी होते, त्यांच्यावर वचक बसवण्यासाठी म्हणून महाराजांनी 1676 साली गोव्यावर स्वारी केली आणि ती स्वारी करून परतत असताना या गडाची स्थापना केली. या गडाची स्थापना केल्यानंतर महाराजांचं इथे 18 दिवसाचं वास्तव्य होतं असा इतिहास सांगतो. आणि ही जी आता आपण देवीची जी मूर्ती पाहत आहे ही नेपाळमधील गंडकी पाषाणाची असून याची जी स्थापना आहे ही महाराजांच्या हस्ते झालेली आहे. या गडाची वास्तुपूजा देखील महाराजांच्या हस्ते झालेली आहे आणि इथे जवळच 100 मीटर अंतरावर महाराजांची सदर देखील होती. आणि जेव्हा गडाची स्थापना केली तेव्हा तानाजी मालुसरेंचे पुत्र रायबा मालुसरे यांची किल्लेदार म्हणून नेमणूक केली गेली आणि मग त्यांच्या दिमतीला 500 मावळे दिले गेले. आता हे 500 मावळे म्हणजे त्यावेळी जे स्वारीमध्ये होते त्या सगळ्यांना महाराजांनी इथे सांगितलं की यावश्चंद्र दिवाकरो, चंद्रसूर्य असेपर्यंत गडाची राखण करावी, गड सोडणे नाही, गड जागता ठेवावा. आणि मग त्यांची महाराजांचा आदेश शिरसावंद्य मानून आज जे काही आम्ही 500 गडकरी इथे आहोत तर ती सगळी म्हणजे कठीण परिस्थितीत सुद्धा गड आम्ही सोडलेला नाही, गडाची राखण करतो आहोत. तसं पाहिलं तर आम्ही सर्वजण काही मावळ प्रांतातले आहोत, काही कोकणातले आहेत आणि तुम्हाला इथे सगळीच घराणे दिसतील. मालुसरे, शिंदे, झेंडे, आडाव, माळवे, चिरमुरे, नांगरे, घुमे अशी सर्व घराणे दिसतील. म्हणजे ज्यावेळी जे लोक त्यावेळी स्वारीमध्ये होते तर अशा प्रकारे महाराजांचा आदेश मानून इथे आज 350 पावणे 400 वर्ष झाली आम्ही गड सोडलेला नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गडाचा अजून एक इतिहास आहे की 1689 साली औरंगजेबचा मुलगा शहाजादा मुअज्जम याने गडावर स्वारी केली होती आणि या स्वारीमध्ये पण गड त्याला जिंकता आला नाही. हा शेवटपर्यंत अजिंक्य म्हणूनच गड राहिलेला आहे. आणि त्या लढाईमध्ये झेंड्यांच्याकडून खंडोजी झेंडे हे यांना वीरमरण प्राप्त झालं. तसंच त्यावेळचे तोफखाना प्रमुख विठोजी माळवे यांनाही वीरमरण प्राप्त झालं. आणि त्यावेळेला त्यांच्या पत्नी जसं विठोजी माळवेंच्या तुळसाबाई माळवे असतील आणि खंडोजी झेंडेंच्या म्हाळसा झेंडे असतील या सती गेलेल्या आहेत. त्यांची स्मारकं तुम्हाला आज गडावर पाहायला मिळतील. या गडाचं तसं पाहिलं तर क्षेत्रफळ 50 एकरचं आहे. गडावर 3 तलाव आहेत, 2 विहिरी आहेत. तशी पाण्याची व्यवस्था उत्तम आहे म्हणजे सध्याच्या लोक जी राहतात त्यांच्यासाठी. पण आज दिवसेंदिवस जशी प्रगती होते तसं पर्यटकांची संख्या देखील वाढते. तर या गडावर पाण्याची सोय आणि पारगडातील बहुचर्चित रस्ता पूर्ण करावा अशी मागणी गडकऱ्यांनी केली आहे.
त्यामुळे महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक ही राज्य जोडली जाऊन पर्यटनाला चालना मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त होतोय. तसंच या गडाचं गावठणमध्ये रूपांतर व्हावं अशी शासनाकडे प्रामुख्यानं गडकऱ्यांची मागणी आहे. आज दिवसेंदिवस जशी प्रगती होते तसं पर्यटकांची संख्या देखील वाढते आणि त्यांच्यासाठी मात्र हा पाण्याचा जो साठा आहे हा पुरा पडतोय. पण शासन आता वेगळी एक स्कीम राबवण्याचा प्रयत्न करते आणि हा पुढे सध्या जो चर्चेत असलेला पारगड मोर्ले जो रस्ता आहे तो जर लवकरात लवकर जर पूर्ण झाला तर गोवा, महाराष्ट्र आणि कर्नाटक इथून जवळ जे बेळगाव शहर आहे ही जोडली जातील. 50 किलोमीटरने अंतर कमी होईल आणि पर्यटकांचा ओघ वाढला जाईल. कारण इथूनच 25 किलोमीटरवर असलेलं आंबोली, इकडे तिलारी हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट, हे सगळं हे जोडलं जाईल आणि त्यामुळे पर्यटनाला चालना मिळून विकासाला एक प्रकारची गती मिळेल. त्यामुळे शासनाने आणि जास्तीत जास्त लक्ष घालून जास्तीत जास्त पर्यटनाला कसा वाव देता येईल याकडे पाहावे अशी आम्हा सर्व गडकऱ्यांची विनंती आहे. हा गड तसा पाहिला तर वन खात्याच्या ताब्यात आहे, त्यामुळे बरेचसे विकासाला काही अडचणी येतात. कारण वन खात्याचे जे काही कायदे आहेत ते बरेचसे क्लिष्ट असल्यामुळे वन खात्याच्या बऱ्याचशा अडचणी येतात. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की हा संपूर्ण गावठाण व्हावा आणि त्यामुळे पर्यटन विकासालाही चालना मिळेल. वरचे काही रस्ते आहेत, आज आम्हाला काही करायचं म्हटलं तरी वन खात्याच्या परवानग्या घ्याव्या लागतात. त्यामुळे हा वन खात्याकडून त्याचं गावठाणमध्ये रूपांतर व्हावं ही आमची एक प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे पिण्याच्या पाण्याची सोय ही एक प्रमुख मागणी आहे आणि त्यामुळे आता काही ठिकाणचा गडाची तटबंदी वगैरे जी ढासळलेली आहे मग त्याचंही जतन होण्यासाठी पुरातत्व खात्याने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं आम्हाला प्रामुख्याने वाटतं. आजच्या स्थितीला या गडावर किती लोकवस्ती आहे? आत्ता तसं पाहिलं तर साधारण एक 200 ते 250च्या घरात वस्ती असेल. कारण इथे एक वर वस्ती आहे, खाली हरिजन वाडा आहे ती वस्ती आहे. असं जर सगळं पाहिलं तर एक 200-250च्या आसपास होईल. पण बरीचशी इथली मंडळी इथे काही आपली उपजीविकेचं साधन नसल्यामुळे बरीचशी मंडळी ही पुणे, मुंबईकडे स्थलांतरित झालेली आहे नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने. पण असं जरी असलं तरी आमचे जे प्रामुख्याने आता आमचे पुरोहित मनेरीकर यांनी सांगितल्याप्रमाणे आमचा होळीचा सण असेल, नवरात्र, जसं देवीचा उत्सव असल्यामुळे नवरात्रामध्ये 9 दिवस इथे उत्सव चालतो, नवचंडी होम होतो. आणि याच्यासाठी आवर्जून आमचे जे काही ग्रामस्थ आहेत ते आवर्जून येतात. आणि जसं होलिकोत्सवमध्ये मनेरकरांनी सांगितल्याप्रमाणे जी पालखी आणि भवनकाठी ही प्रत्येकाच्या दारामध्ये जाते, ज्याला आमच्याकडे देवदारात येणे असं म्हणतात. तर त्याच्यासाठी आम्ही वर्षभर त्याची वाट पाहत असतो. आणि त्यामुळे ग्रामस्थ जरी बाहेर स्थलांतरित झाले असले तरी ह्या 3 महत्त्वाच्या सणाला मात्र उपस्थिती खूप असते, जशी तुम्ही आज पाहत आहात. किल्ले पारगड जनकल्याण संस्थेच्या माध्यमातून हा ऐतिहासिक ठेवा जपण्याचं काम करतायत. त्याचबरोबर इथलं धार्मिक पर्यटन बहरण्यासाठी मोठी मेहनत घेत आहेत. शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्याचबरोबर गडावर होणारे सण, उत्सव, परंपरा यांची माहिती पुढील पिढीला व्हावी यासाठी पुस्तक रूपी हा ठेवा निर्माण करण्याचा उद्देश या समितीचा आहे. आमची किल्ले पारगड जनकल्याण संस्था आहे. तसंच आमचं श्री भवानी देवी हा ट्रस्ट फार पुरातन असा ट्रस्ट आहे. याचा मी अध्यक्ष आहे. हे आमचे प्रकाश पवार, हे बुधाजी पवार हे याचे विश्वस्त आहेत. तसेच विलास आढाव हेही विश्वस्त असून हे आमच्या मंडळाचे खजिनदार आहेत. विठ्ठल शिंदे हे माझे सहकारी सचिव आहेत आणि हेही विश्वस्त आहेत. मनेरीकर तर स्वतः विश्वस्त आहेत. विश्वास आढाव आहेत, मनोहर भालेकर आणि राम आढाव. ही सर्व मंडळी कुठल्या ना आमच्या 3 संस्था कार्यरत आहेत, तर कुठल्या ना कुठल्या तरी संस्थेवर हे कार्यरत आहेत. तसेच आमचे बाकीचे इतर ग्रामस्थही आहेत जे आत्ता अवेलेबल नाही आहेत. पण असे सर्वजण आम्ही मंडळाचं कार्य करत असतो. करताना देणग्यांचा ओघ, कारण काय होतं की जेव्हा हा मी जीर्णोद्धार केला 2003 साली तेव्हा तर फार कठीण परिस्थिती होती. आता तुम्ही मागे पाहताय ज्या छोट्या गाड्या वर येत आहेत तो रस्ताही उपलब्ध नव्हता आणि त्या निमित्ताने आम्ही तो रस्ता करून घेतला.
आणि 2 वर्षात हे मंदिर पूर्ण केलं. तर पूर्वी फार अडचण असायची देणग्यांची वगैरे, पण जसं काम होत गेलं तसं देणग्यांचा ओघ वाढला. आजही तो वाढतो आहे, कारण एवढ्या कठीण ठिकाणी एवढं झालेलं हे काम बघितल्यानंतर आज 20 वर्ष झाली. जरी मंदिराला 20 वर्ष झाली तरी तुम्हाला ते असं नवीन असल्यासारखं वाटेल, कारण त्याची देखभाल, साफसफाई, रोजची मंदिरामधली पूजा अर्चा ही नित्यनेमानं होत असते. आणि त्यामुळे पर्यटकसुद्धा जे आलेले असतात ते हे सर्व बघून त्यांना ते फार उदार अंतःकरणानं देणगी स्वरूपात हे देत असतात. आमचे जे काही ग्रामस्थ आहेत, जे उच्चपदस्थ आहेत, काही व्यवसायामध्ये आहेत, त्यांच्याही देणग्यांचा ओघ चालू असतो. आणि बाहेरील सुद्धा बऱ्याचशा व्यक्ती आल्यानंतर आम्हाला काहीतरी स्वतःहून करायचं आहे असं सांगत असतात. हाच आम्ही सर्वजण किल्लेपारगड ग्रामस्थ करत असलेल्या या सेवेचे पोचपावती आहे असं आम्ही मानतो. त्या देवीची केलेली सेवा आहे असं आम्ही मानतो. आणि हे असं अव्याहतपणे ही आत्ता आमची पिढी आहे, पुढची पिढी हे चालूच राहणार आहे. आणि आम्ही असं त्यांना पुढच्या पिढीलासुद्धा आम्ही हा सांस्कृतिक ठेवा जो आहे, ही जी परंपरा आहे, ही कशी जतन करता येईल. आता आमचं शिमग्यामध्ये होळी 7 दिवसाचा जो चालतो त्याच्यामध्ये पारंपरिक गाणी म्हटली जातात. तर ती आम्ही पुस्तक रूपानं आत्ता पुढची पिढी समजा जर ते पाठ करू शकली नसतील तर निदान ते पुस्तक बघून तरी म्हणतील. त्यामुळे हा जो परंपरेचा ठेवा आहे, हा पुढे वारसा हा चालू राहावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आत्ता आमचे सणसुद्धा जे आहेत, उत्सव जे सगळे पार पडतात, म्हणजे मग ते गुढीपाडव्यापासून ते शिमगोत्सवापर्यंत असतील, म्हणजे आपले मराठी चैत्रपासून फाल्गुनपर्यंत. आणि हे सर्व जे उत्सव आहेत ह्याचासुद्धा आम्ही कशा प्रकारे साजरे केले जातात याच्यावरचं सुद्धा आमचं सध्या आम्ही ती माहिती आणि हे सगळं संग्रहित करून त्याचं एक पुस्तक रूपानं तो ठेवा जतन करावा याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. गडावर येणाऱ्या शिवभक्त आणि पर्यटकांसाठी जास्तीत जास्त सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न किल्ले पारगड जनकल्याण संस्थेच्या माध्यमातून केला जातोय. यासाठी प्रशासन, पुरातत्व खात्यानंही इथं लक्ष घालून सुविधा पुरवाव्यात, जेणेकरून इथलं धार्मिक, ऐतिहासिक पर्यटन वाढीस लागेल असा विश्वास संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. आमचं 2003ला ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. 2008ला आम्ही खालचं जे मारुती मंदिर, जे तुम्ही पायऱ्या चढून आल्यानंतर पाहिलं तर पायऱ्या चढून आल्यानंतर बऱ्याचशा लोकांना थोडं थकायला होतं. त्यामुळे आम्ही त्याची अशी रचनाच अशी केलेली आहे की आल्यानंतर त्यांना तिथे बसायला मिळावं अशी तुम्ही पाहिली असेल. आणि तिथे बाजूलाच ते नागझरी वगैरे आहे. आजच एक आमचं महादेवाचं मंदिर आहे पूर्वेकडे, तर त्याचा शेलार कुटुंबियांनी त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे नूतन मंदिराचा. ती पण एक आकर्षक वास्तू आहे. तसंच आता भविष्यकाळातला तुम्ही संकल्प आमच्या माध्यमातून जर तुम्ही विचारलं तर ही आमच्या समोरची जी ही आहे ती काही प्रमाणात पावसाळ्यामध्ये ढासळत चाललेलं आहे. तर ते आम्हाला कुठेतरी ते पुढे बांधावं, कारण आम्हाला थोडीशी जागा अजून ती समोर उत्सव साजरे करताना आमची ती भवानी घाटी फिरवताना वगैरे ती अपुरी पडते किंवा तर ती नाहीच आहे, म्हणजे जवळजवळ 2-3 फूटच राहिलेली आहे. तर त्याच्यासाठी काय करता येईल ते बांधून काढण्यासाठी किंवा या मंदिराच्या समोरची जी कठडा आहे तो ढासळत चाललेला आहे, तर त्याला पुढे कसं वाढवता येईल आणि पुढे जागाही उपलब्ध होईल आणि जी पावसाळ्यामध्ये त्याचा जो ढासळत चाललेलं जे आहे तेही बंद होईल. अशा प्रकारचे आमचे उपक्रम दरवर्षी काही ना काहीतरी आम्ही ठरवून काम करत असतो. गेल्या वर्षी तुम्ही पाहिलं असेल तर गेल्या वर्षी इथे हे चांदीचं मखराचा कार्यक्रम झालेला आहे. त्याच्यानंतर पूर्वी ते असं मार्बलमध्ये होतं. तसंच बाहेर आम्ही जिजाऊ आणि बाल शिवाजी यांच्या पुतळ्याची रचना केलेली आहे, कारण त्याच्यामधून म्हणजे मातृत्वाचे कसे म्हणजे जिजाऊंनी कसं शिवरायांना घडवलं याची कुठेतरी स्फूर्ती मिळावी. तुम्ही मंदिरात सुद्धा पाहिलं असेल तर या बाजूला ऐतिहासिक सर्व म्हणजे छोटे छोटे पुतळे उभा केले. या बाजूला संत परंपरा आहे. ह्याची जरी आम्ही याची पूजा करत नाही पण ही स्फूर्तीस्थानं म्हणून उपलब्ध राहावीत असा त्याच्या मागचा मानस आहे. आणि हे शिवचरित्र जे रेखाटलेलं आहे शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला लहानपणाच्या बारशापासून ते राज्याभिषेकापर्यंतचे असे 13 प्रसंग ह्या कॅनव्हासवर रेखाटलेले आहेत. याच्या मागे उद्देश हाच आहे
की मंदिरामध्ये आल्यानंतर देवीची तर उपासना होईलच, पण त्यायोगे जी काही सहली वगैरे येतात शाळेंच्या, त्यांना हा शिवरायांचा इतिहास चित्ररूपाने पाहायला मिळेल. आणि जी काही ऐतिहासिक स्फूर्तिस्थानं तानाजी मालुसरे असतील, दादोजी कोंडदेव, ही सर्वांनी त्याच्यामध्ये खाली त्यांच्या आयुष्यातले घडलेल्या प्रसंगाचं थोडक्यात संक्षिप्त स्वरूपामध्ये वर्णन केलेलं आहे. उद्देश हाच आहे की पुढच्या पिढीला हे सगळा इतिहास समजला. एकतर आमचे ग्रामस्थ जे बाहेरगावी आहेत ते तर येतातच, प्लस त्याच्यामध्ये खालून कोकणातून गोव्यातून जास्त प्रमाणात ओघ असतो. तेवढाच तो आता या इकडूनही ओघ वाढलेला आहे. इवन म्हणजे तुम्ही पाहिलं तर बेळगाव हा जो आता सध्या आपला सीमा भागाचा प्रश्न असल्यामुळे तर त्यांना खूप महाराजांच्या बद्दल आणखी हे आहे, तर त्यांचाही ओढा खूप आहे. तसेच 6 जूनला किल्ले रायगडावर होत असलेल्या शिवराज्याभिषेक सोहळ्याप्रमाणे किल्ले पारगडावर आनंद सोहळा साजरा होतो. या सोहळ्याला लाखोंच्या संख्येनं शिवभक्तांची हजेरी असते. नेमका हा सोहळा कसा होतो ऐकूया. आणि गेल्या 3-4 वर्षामध्ये 6 जून हा जो शिवराज्याभिषेक सोहळा जो मोठ्या प्रमाणामध्ये रायगडला पार पडतो, त्याच प्रमाणात आम्ही इकडे शिवराज्याभिषेक आनंद सोहळा म्हणून साजरा करतो. त्यालाही खूप जवळजवळ 2-2.5 हजार रुपये 2-2.5 हजार लोक शिवभक्त हजेरी लावत असतात. मग ती भंडाऱ्याची उधळण होते. खाली जो आमच्या पायऱ्या चढून आल्यानंतरचा जो चौथर आहे, जिथे तोफा ठेवलेल्या आहेत किंवा भगवा निशाण लावलेलं आहे, तिथे भंडाऱ्याची उधळण होते. इथे शिवराज्याभिषेकाचा तो एक सोहळा अभिषेक होतो, तो पार पाडला जातो. तोही एक मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. किल्ले पारगडावर आई भवानीच्या गोंधळानिमित्त लाखो भक्तांची उपस्थिती पाहायला मिळाली. गोवा, कर्नाटक, महाराष्ट्राच्या विविध भागातून देशभरातील भाविकांनी हजेरी लावली. मोठ्या उत्साहात आणि शाही थाटात हा गोंधळ उत्सव पार पडला. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.